नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या ब्लॉगमध्ये। तर आजचा हा ब्लॉगही आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग असणार आहे। जे ए सी असतात, डक्टेबल ए सी ज्या ऑफिसेसमध्ये वापरतात, तर त्यांचे जे कॉईल क्लिनिंग असतं, तर ते कॉईल क्लिनिंग कसं करतात, तर ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे। तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी ठरेल अशी मला आशा आहे। तर नक्कीच जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी ठरला तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरही करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही या गोष्टीची माहिती होईल की डक्टेबल ए सी जे कॉईल क्लिनिंग असते ती क्लिनिंग कशी होते। आणि कमेंटद्वारेही मला सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला। पहिला ब्लॉग केले पहिला ब्लॉग You just always been a tighter rush that I've been laid back, yeah. I don't wanna skip steps, you know.